नमस्कार. आज मी तुम्हाला मेथीपासून थेपले बनवून दाखवणार आहे. इथे मी गव्हाचं पीठ घेतले. या वाटीच्या मापाने 4 वाट्या आणि त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी इथे बेसन पीठ घेतले. इथे बारीक कापून अशी याच वाटीच्या मापाने 4 वाट्या इथे आपली मेथी आहे. बारीक अशी चिरून घेतली. 1 चमचा इथे कसुरी मेथी घेतली. थोडासा ओवा घेतलाय अर्धा चमचा, ते आपण याच्यामध्ये टाकूया. इथे मी आलं लसूण आणि हिरवी मिरची ठेचून अशी घेतली, ती टाकते इथे 1 चमचा. इथे आपण हिरवी मिरची वापरली म्हणून आपल्या तिखटानुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 2 चमचे लाल मिरची पावडर वापरते. 2 चमचे मीठ टाकते. अर्धा चमचा हळद टाकते. 2 चमचे इथे मोठे तेल टाकून घेते. ठेपले नरम होण्यासाठी इथे मी 1 वाटी दही टाकून घेते. आता आपण हे सर्व भाज्या आणि मसाले पिठामध्ये एकत्र करून घेऊया. पाण्याचा वापर अगोदर करायचा नाही. जेवढं आपल्याला पाणी लागेल, मेथीमध्ये पण पाणी सुटणार आहे. परत आपण दही वापरलं इथं, त्याच्या अंदाजानुसार इथं आपण पाणी वापरायचं. आधी पहिले हे छान असं मिक्स करून घेऊया. नंतर मग थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घेऊया. इथे आपलं छान असं पीठ नरम असं मळून झालंय. आपण चपातीला पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं सैलसर असं पीठ मळून घ्यायचं चपातीच्या पिठापेक्षा. आता मी इथे तेलाचा हात लावून जरा 2 मिनिटासाठी मळून घेते. इथे मी तेलाचा हात लावून छान असं मळून घेतलं. आता मी अर्ध्या तासासाठी ठेवून देते. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही अर्ध्या तासासाठी ठेवून द्या, नाहीतर 10 ते 15 मिनिटांमध्ये आपण पराठे थेपले आपण लाटून घेऊ शकतो. इथे आपण पीठ मळून अर्ध्या तासासाठी ठेवून दिलं होतं, ते आपण उघडून बघूया. आणि आपले आता ठेपले करण्यासाठी इथं आपले बघा अर्धा तास होऊन गेलाय. छोटे छोटे गोळे करून घेऊया. इथे आपण आता ठेपले लाटण्यासाठी चपात्याचे आपण गोळे करतो तशा पद्धतीने इथे आपण छोटे छोटे गोळे, आपल्याला जेवढा छोटा मोठा पराठा पाहिजे तेवढ्या साईजचे गोळे करून घ्यायचे. असे इथे मी या साईजचे गोळे करून घेतले. तुम्हाला ज्या साईजचे छोटे मोठे ठेपले आपल्याला लाटायचे असतील तशा प्रकारे आपण गोळे करून घ्यायचे एकसारखे. इथे मी असे छोटे छोटे गोळे करून घेतले. आता इथे सुकं गव्हाचं पीठ घेतलंय आपण. त्याच्यामध्ये असे हा गोळा आपला फिरवून घ्यायचा पिठामध्ये सुक्या घोळवून, आणि छोटे छोटे असे ठेपले आता आपण लाटून घेऊया पातळसर. मेथी असल्यामुळे त्याच्यामध्ये ओलसरपणा असतो, म्हणून आपल्याला इथे लावण्यासाठी पीठ थोडं सुक्या पिठाचा जास्त वापर करावा लागणार. ठेपले कसे आपल्याला फास्ट गॅसवरती शेकायचे असतात, म्हणून आपण एकदम सगळे ठेपले असे लाटून घ्यायचे आणि नंतर फास्ट गॅसवरती आपण शेकून घ्यायचे. कारण का आपल्याला फास्ट गॅसवरती शेकायचे असतात. स्लो गॅसवरती शेकले तर आपले ठेपले कडक होऊ शकतात.
असंच मी एक तुम्हाला दुसरा ठेपला लाटून दाखवते. ते बघा मी असे पातळसर ठेपले लाटून घेतले. ठेपले आपले शेकून घेऊया. गॅस फास्टच ठेवायचा, स्लो गॅसवरती नाही शेकायचे ते. जर करपत असेल तर मध्येच थोडा मिडियम करू शकता. दोन्ही साईडने छान असे आपण ठेपले आपले शेकून घेऊया. आपला तवा जास्त गरम झालाय, मी थोडा गॅस मिडियम ठेवलाय. तसेच तुम्ही पण आपले ठेपले किती करपत आहेत, किती कच्चे आहेत, कुठल्या साईडला त्या साईड त्यानुसार आपण गॅस आपला कमी जास्त करून शेकून घ्यायचे. दोन्ही साईडने छान असं. इथे मी तेल लावते, तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही तूप पण लावू शकता. इथे आपला दोन्ही बाजूने छान असा आपला ठेपला शेकून झालाय. एवढा मी आता काढून घेते. दुसरा ठेपला टाकून घेते. आपला दुसरा पण ठेपला छान असा शेकून तयार झालाय. अशा प्रकारे मेथीचे ठेपले तयार झालेत, मऊ लुसलुशीत. हे बघा. आपण हे टोमॅटो सॉस किंवा टोमॅटो चटणी बरोबर आपण खाऊ शकतो.